नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पिकलेली केळी जशी आपल्या शरीराला फायदेशीर असतात, तशीच कच्ची केळी सुद्धा खूप गुणकारी असतात. तर आज मी तुम्हाला कच्च्या केळींची कोफ्ता करी दाखवणार आहे. तर ही मी अशी कच्ची केळी घेतली 4. ही भाजीची केळी आहेत. तर ही मी कुकरमधून 3 शिट्या काढून घेतली आहे आणि त्याच्याबरोबर हे 3 बटाटे पण उकडून घेतले आहेत. तर ही आता आपण पहिल्यांदा किसून घेऊया. त्याच्यात लम्स राहत नाहीये म्हणून किसून घ्यायचं. मॅश केलं तरी होतं, पण किसून घेतल्याने ते एकदम एकजीव होऊन जातं. असं हे सगळं आपण किसून घेऊया. केळी आणि बटाटे आपले किसून झालेले आहेत. तुम्हाला जर बटाटा चालत नसेल तर तुम्ही नुसती केळी वापरली तरी चालेल. तर ह्यात आपण प्रथम मीठ घालून घेऊया. 2 टेबलस्पून मी बारीक चिरलेला कांदा घालते. बारीक चिरलेली हिरवी मिरची पाऊण टीस्पून, बारीक चिरलेला लसूण 1 टीस्पून, हळद अर्धा टीस्पून, लाल तिखट 1 टीस्पून, कोथिंबीर 1 टेबलस्पून आणि हे बेसन आहे 1 टेबलस्पून. हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया. मिश्रण सगळं मिक्स झालेलं आहे आपलं. ह्याचे आपल्याला आता कोफ्ते बनवून घ्यायचे. तर हे आपण आता तळून घेऊया. एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे. मोठा गॅस केला ना की ते वरून काळपट दिसणार आणि आतून कच्चेच राहणार. हे कोफ्ते आपले झालेले आहेत. एकदम गोल्डन ब्राऊन झाले. हे आता काढून घेऊया आपण. ते असे गोल्डन ब्राऊन झाले पाहिजे. कोफ्ते आपले तळून तयार झालेले आहेत. तर आता आपण करी बनवायला घेऊया. त्यासाठी मी हा पॅन ठेवलाय गॅसवर मीडियम फ्लेमवर. तर त्यात मी 1 टेबलस्पून तेल घालते आणि त्यावर हा 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालते मी. कांदा एकदम बारीक चिरायचा, नाहीतर तुम्ही पेस्ट करून घातला ना तरी चालेल. आणि त्यावर मी धणा पावडर 1 टेबलस्पून घालते. 1 टेबलस्पून गरम मसाला. चांगलं परतून घेऊया आपण. कांदा आपला फ्राय होत आलाय. तर मी त्यावर थोडंसं पाणी घालून घेते. थोडंसं, कारण मसाला घातलाय तो करपणार म्हणून थोडंसं असं पाणी चिवरून घ्यायचं. तर पुढचे मसाले घालू आपण ह्याच्यात. तर हा 1 टेबलस्पून मी बारीक चिरलेला लसूण घेतलाय तो घालते. अर्धा टीस्पून हिरवी मिरची बारीक चिरलेली, 1 टीस्पून तिखट, अर्धा टीस्पून हळद पावडर आणि ही अर्धी वाटी मी टोमॅटो प्युरी केली आहे. म्हणजे प्युरी नाही केली, बारीक चिरून घेतलंय ब्लांच करून. ती घालू आपण. एकदम बारीक चिरून घेतलंय टोमॅटो. यात थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि थोडासा कढीपत्ता जरा घालू आपण.
कढीपत्ता घातल्याने चांगला स्मेल येतो. आणि ह्यात आपण आता 2 वाटी पाणी घालूया. स्वादानुसार मीठ घालू. तर हे थोडंसं आपण शिजवून घेऊया 1-2 मिनिटं. ही ग्रेव्ही आपली आता शिजलेली आहे. एवढी तरी अशी पातळसर हवी. ह्यात आपण आता हे कोफ्ते घालून घेऊया. आणि जरा 1 मिनिट जरा जास्ती शिजवायचे नाही, तर ते फुटतील. जरा एक उकळी काढून घेऊया. एक मिनिट झालेला आहे, तर मी गॅस बंद करते. आणि आता हे कोफ्ते आपण काढून घेऊया बोलमध्ये. ही सगळी ग्रेव्ही काढून घेऊ आपण. ह्याच्यावर ओतूया. थोडी कोथिंबीर टाकू आणि थोडंसं आपण वरून क्रीम टाकूया. ही तुम्ही फुलके किंवा भाताबरोबर खाऊ शकता. आणि अशाच सोप्या आणि छान रेसिपीसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.